नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोग या चॅनलवर। तर आजचा आपला ब्लॉग आहे विशेष, म्हणजे भाच्याचा झालं 1 वर्ष पूर्ण, तर त्याचा बर्थडे सेलिब्रेशन हॉलला। तर आपण आता जाऊया, निघूया आता। पूजा वगैरे झालेली आहे देवाची वगैरे, तर निघूया आता बघा। आणि पूर्ण शूट हा चरणकडे असेल, तो सगळं शूट करेल वगैरे, ते तुम्हाला मी दाखवतो। चला मग। हॉलला पोचलो होतो मी, बाईक नाही आल्यामुळे काही शूट नाही केलं, कारण की मित्र चालत आले आणि फोटोशूट चालू होता आमचा तेव्हा। कारण कॅमेरामॅन होता आणि तिथे आम्ही त्याला हसवत होतो जरा फुग्याने वगैरे, कारण की छान छान फोटोसाठी ते करावं लागतं। शिव जा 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 ओ आणि ते कॅमेरामॅन त्याला फोटो दाखवताना, कारण की तो रडायला लागला होता तेव्हा, आणि तो फोटो दाखवतो आणि स्वतःचेच फोटो बघतोय तो। आणि मध्येच आम्ही गेलो होतो केक आणायला। केकचं स्टोअर तिथे बाजूलाच, म्हणजे खाली हॉलचे तिथेच होतं, 5 मिनिटाच्या अंतरावर होतं। तर केक घेतला आणि हा केक मी तुम्हाला डायरेक्ट हॉलमध्ये स्टेजवर ओपनिंग करणार, तेव्हा दिसेल। तो ब्लॉग बघा तुम्ही पुढे। मस्त डेकोरेशन केलं आहे असं मस्त वॉलला। हा सेले भटवाडीचा हा बँड राहिला गेट ऑफ इंडिया मस्त पण। Peach cake. फायनली आम्ही तिथून केक घेऊन गेलो, हॉलवर गेलो। हा होता बर्थडे केक। कसा दिसत होता मिकी माऊसचा केक ते कमेंट मध्ये सांगा। जास्त वेळ राहिला ना तर हे बबल्स आलेत ना कसे येतील, अजून राहिला तर फिरो सरळ फोटो काढायचा आप सबको हैप्पी दिवाली। हे बर्थडे रिटर्न गिफ्ट पप्पा, मानव आणि चरणनी वाटले होते, ते आपण कुर्ल्यावरून आणले होते। त्याचा ब्लॉग आहे आपल्या चॅनलवर, जाऊन बघू शकता। मी इथे वरती पिन मध्ये दाखवतो, तिथे जाऊन पण तुम्ही क्लिक करून बघू। पद्धतशीर सगळे हा बोलतायत भेंडी काय म्हणजे आता आलेत ना आता हे घे गिफ्ट गिफ्ट जरी घे
रोल होता ना तुम्ही बसला तुम्ही अजून एक दे माझ्या हे द्या हे घ्या. अरे रोल होता त्यासोबत पाडणार. गिफ्ट वाटप भेंडी. बाबू रोल कुठे कुठे पडला? रोल पडला. अरे त्यांनी रोलच हरवला. बरं झालं तुला नाही भेटणार हे झाले नाही रे पोरं घेतच नाही भेंडी अशीच. ये वेज कबाब के इसमें वेज कबाब मिलेगा कि नहीं? ट्राय करते हाँ हातातच. दे लवकर. बघतोय बघ असं. ओहो सर मैं आपका प्लेट मंगा नहीं हम लोग दे रहे हैं. आप लोग ले लेंगे. ये देखो लाइन देखो. ये देखो इसने स्टार्ट किया. आता तू बघच फक्त. बघच. आता हल्ला बोल. ए बघ हा बोलतोय आता बघ फक्त बघच. हल्ला बोल. ए सब कुछ चलो. हे मी घेतलं होतं माझ्यासाठी मोठं वीट. ते आम्ही ओपनिंग केलं आणि ते जॉईनसुद्धा केलं. ते बघा आता काय ते गिफ्टमध्ये समजेल तुम्हाला. आणि हा पण तुम्हाला मदत करत होता ओपनिंग करायला. पॅकिंग करायला किती टाइम लागला? खोलायला 10. त्याला माहिती आहे तो बसून झालाय. हा उठतच नव्हता. बड्डेला आले काय नाही का? आलीस तू का? या बड्डेला आलीस नाही का तू? इथं बघ काहीतरी इथं. गाडी काढ. टूथपेस्ट त्यातच आले. त्यात होती ती गाडी. ती जॉईन केली आम्ही भाऊजीने आणि मी.
इथं लाव क्रॉस हे बघ इथं लाव ते पकडा त्याला जेसीबी कुठे आणलाय याची नाव तर हे घे. ती रातची मम्मी नाही का हा, तू काय दिला पण फोडला पण आणलं ना. अरे यार फायनली गाडी झाली होती रेडी आणि ह्याला बसायची लय घाई. तेव्हापासून मजा घेत होतो. बूम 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 हा नको. आणि ही आहे अशी गाडी मस्तपैकी. आणि ह्याच्यात आपण गिफ्ट पण बघू. भरपूर काय काय गिफ्ट भेटलेत. ससा, रिमोट कंट्रोल, टॉयज, हे बघा गाड्या नसते खेळणी झालेत. ससा, लायन, ट्रॅक्टर पण भेटले ट्रॅक्टर. तर मी हा ब्लॉग आता इथेच एंड करतो. कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.